तर यात्रेचे मैदान चांगली होतात बरं का. यात्रेचे मैदान चांगले होतं, पण यात्रेच्या मैदानाला नसतो झेंडा पंच समजा वांद. आता हे धनावडे बापू सोमा हे 2-3 झेंडा पंच आहेत बरे 4 भागात. हे पुण्यात आप्पा आहे चांगलं, माळशिरसमध्ये ते आमचं नाना, हे 2-4 जण आपली चांगली माणसं आहेत म्हणून हे झेंडा व्यवस्थित पडतो म्हणून हे मैदानात हे डोकं फोडाफोडी होईल झेंडा पाडण्यानं. कोण निम्यात नेऊन बी सोडेल फायनलला. पण बक्षीसं जर अशी असली आणि झेंडा पंच जर नीट नसला तर निम्यात नेऊन सोडेल की ते बक्षीचा 1 नंबरचा लाभ घेईल की. पण हे 4-2 माणसं आहेत म्हणून हे क्षेत्र चाललंय ना, तर ह्याला लय वेगळं वळण लागेल. झेंडा पण खूप महत्वाचा. अहो लय आत्ता म्हणजे बैलगाडी क्षेत्राला जर वळण लावायचं काम धनावडे बापूनं केलंय बैलगाडीला. धनावडे बापू असं तिथं बैलवाल्यांना बी विश्वास आहे की हे माणूस गलत काम करत नाही, बैलवाला बी फाटीवर थांबवतो. आणि त्यानं जरी आसोड एखाद्यानं आणलं तर ती माणसं प्रेमानं स्वीकारतात. बापूला कधी कोण उलटं बोलत नाहीत, का म्हणून तो आपली चूक सुधारण्यासाठीच हे करतोय. त्या बापूचं म्हणणं काय असतं की सर्वांना सामान्य आहे, माझ्यापासून समधी समान जावा. तुमच्यात दम आहे तर पुढं तिकडं दाखवा तुमचा दम अंतिम रेषेव. तिकडे ड्रायव्हरचा दाखवा, बैलाचा दाखवा पुढं, माझ्यापाशी दाखवायचा नाही. तर बापूपाशी दाखवायला गेलं बापूचा आसोड असतो आणि ती गरज आहे काळाची. असं 10-5 बापू प्रत्येक भागात तयार होतील ना, तेव्हा बैलगाडी मालकांना न्याय भेटेल.